माझ्या दीदी एक अशी मध्ये काय झाला काय माहिती, एक आंबा पोळी करूची इच्छा उमाटली मनात. त्याच्यामुळे आता आम्ही आंबा पोळी करतो मस्तपैकी. तर मी तुमका दाखवतो. आमचे सगळे आंबे एकदम पिकल्यामुळे ते वेस्ट जाता नाही म्हणून आम्ही घाट घालूक घेतलो तर आता बघा आम्ही पल्प वगैरे काढलो आंब्याचो. तर बघा गाईस कसलो रसदार झालेलो असा आमचा आंब्याचो रस, एकदम जाड बेड. तर माझ्या अति शहाण्या बहिणीने सगळा केला. बहीण बुजूत साखर कितकी घालू ही बघू कत नाही म्हणा आता शोधतं. पहिली हजेरी लावलेली आहे मग. तर आमच्या साखरेत दिलेले मुंगे साईड करून आम्ही साखर घालतो आता आणि मस्तपैकी ढवळून घेतो. नाहीतर पप्पांकडे साखर दिसली तर पप्पा आरड मारतले. आता मग तुपाचं वासा पडणार नाही म्हणून का तूप लावूक सांगितलं. आणि आता मी मस्तपैकी बघा कसला गरम गरम असा सगळा आंब्याचा रस मग असं खायसारखंच वाटतं. पण आंबापोळी करूची म्हणून थांबलोय मी. तर आता मी मस्तपैकी थापतो होती आंबापोळी. आमच्या आंबापोळीचे 3 प्लेटी भरले आणि आता मी उन्हात हाडून ठेवलं. तर बघूया आता कशी सुकतात ते. आंबापोळी मस्तपैकी झालेली आणि ही बघा मी मस्त मेहंदी पण काढलंय आता दुपारच्या वेळी. आणि आमची आंबापोळी सुकता मी तुम्हाला दाखवली बघा. हे सर जरा ह्या साईड एक जाड झाली कारण आमचा खळा ओबडधोबड असल्यामुळे एका साईड एक गेला सगळा. आणि ही सर बघा बारीक बारीक सुकली आणि अशी सगळी जाड जाड असा अजून. तरी पण 4 निमऱ्या सुकव आमका त्या मोबाईलवाल्याने सांगितलं जो आम्ही व्हिडिओ बघून केलं. तर कसं जाता काय माहिती. तर खाल्ल्यानंतर मी तुमका सांगतो बरी झाली का नाही.